नमस्कार मित्रांनो, मेक मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील। तर आपण या व्हिडिओमध्ये एक नवीन व्यवसाय पाहणार आहोत जो कमी गुंतवणूकीमध्ये जास्त नफा देणारा आहे। मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तर या व्यवसायाची काही वैशिष्ट्ये आहेत ते आपण पाहणार आहोत। एक म्हणजे कच्चा माल सहजरित्या उपलब्ध होतो। जीवनावश्यक वस्तू असल्यामुळे भरपूर मागणी राहते वर्षभर। मागणीनुसार पुरवठा करता येणं सहज शक्य आहे, त्यामुळे रिस्क खूपच कमी आहे आणि हा व्यवसाय आपण घरच्या घरी सहजरित्या चालू करू शकतो। एवढे प्रमुख ह्या व्यवसायातील वैशिष्ट्य आहे। चला तर आपण पाहूया की हा कुठला व्यवसाय आहे। आणि हा व्यवसाय म्हणजे बेसन पीठ निर्मितीचा व्यवसाय आहे। मित्रांनो, याच्यामध्ये खूप कष्ट कमी लागतात आणि याची मागणी वर्षभर भरपूर मागणी या बेसन पिठाला राहते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी सहजरित्या हा व्यवसाय चालू करू शकतो। याच्यापासून असंख्य पदार्थ बनवले जातात। हॉटेल व्यावसायिक असतील, स्वीट होमवाले असतील, त्यांना वर्षभर भरपूर मागणी असते यांची बेसन पिठासाठी, त्यामुळे सहजरित्या हा चालू करण्यासारखा व्यवसाय आहे। चला तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जे प्रमुख मुद्दे आपण बघणार आहोत ते मुद्दे आपण पाहणार आहोत। ते मुद्दे म्हणजे क्रमांक 1 म्हणजे कच्चा माल, या व्यवसायासाठी लागणारे साहित्य, तयार मालाची विक्री व बाजारपेठ, नफा आणि बाजारभाव। 5व्या क्रमांकाचा मुद्दा म्हणजे प्रशिक्षण। 6व्या क्रमांकाचा या व्यवसायासाठी लागणारे फूड लायसन आणि 7व्या क्रमांकाचा मुद्दा म्हणजे कामगार। एवढे मुद्दे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। क्रमांक 1 चा मुद्दा म्हणजे कच्चा माल म्हणजे हरभरा, त्यापासून डाळ तयार करायचे आणि डाळीपासून आपल्याला बेसन पीठ तयार करायचे। असं चांगल्या क्वालिटीचं बेसन पीठ तयार करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते म्हणजे घरगुती चक्कीद्वारे ही आपण हे बेसन पीठ तयार करू शकतो आणि याची किंमत ही 10 ते 12 हजारापर्यंत घरगुती चक्की आपल्याला सहजरित्या उपलब्ध होईल। आणि आपलं जर बजेट जास्त असेल तर आपण एक व्यावसायिक मशीन ही याच्यासाठी घेऊ शकता। ही व्यावसायिक मशीन थोडीशी 30 ते 35 हजाराच्या आसपास मिळते, परंतु तुमचं बजेट जास्त असेल तर तुम्ही या व्यवसायासाठी या मशीनचाही वापर करू शकता, किंवा तुमचं बजेट जर कमी असेल तर तुम्ही सार्वजनिक जी पीठ गिरणी असते, जी चक्की असते, त्याच्याद्वारेही किलोच्या भावाप्रमाणे बेसन पीठ तयार करून त्याची विक्री करू शकता। प्रत्येक गावामध्ये ही चक्की उपलब्ध असते आणि त्याच्यानंतर एक पॅकिंग मशीन आपल्याला लागेल। या पॅकिंग मशीनची किंमत ही खूप कमी असते। या पॅकिंगच्या मदतीच्या साहाय्याने आपण ते पॅक करू शकतो। आणि 3ऱ्या क्रमांकाचा मुद्दा म्हणजे तयार मालाची विक्री व बाजारपेठ। याला वर्षभर भरपूर मागणी असते, त्यामुळे हॉटेल व्यावसायिक असतील, स्वीट होमवाले असतील, वडापाववाले असतील, यांना बेसन पिठाची भरपूर आवश्यकता असते। वर्षभर यांना मागणी असते, त्यामुळे यांनाही तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना याची विक्री करू शकता, किंवा सोशल मीडियाद्वारेही आपण याची एक लिस्ट तयार करून सोशल मीडियाचाही या व्यवसायामध्ये वापर करू शकता आणि त्यांनाही माल सप्लाय करू शकता त्यांच्या मागणीनुसार। किंवा आपण ॲमेझॉन सारख्या मोठ्या ब्रँडवरतीही आपल्या मालाची ऑनलाईन विक्री करू शकता, किंवा किराणा दुकानदार असतील शहरामधील, ग्रामीण भागामधील, त्यांनाही विक्री करू शकता। 4था मुद्दा म्हणजे नफा आणि बाजारभाव। उत्तम क्वालिटीच्या बेसनाला सध्या 130 ते 150 रुपये प्रति किलोचा भाव आहे आणि याच्यामध्ये 30 ते 35% निव्वळ नफा आहे मित्रांनो। 5वा मुद्दा म्हणजे प्रशिक्षण। प्रशिक्षणाची या व्यवसायामध्ये काही विशेष आवश्यकता नाही, कारण डाळीपासून बेसन पीठ तयार करायचं आहे आणि मागणीनुसार पॅकिंग करून ते विकायचं आहे, त्यामुळे याच्यामध्ये विशेष प्रशिक्षणाची आवश्यकता लागत नाही, त्यामुळे तुम्ही सहजरित्या हे चालू करू शकता। प्रशिक्षणाची विशेष आवश्यकता ही याच्यामध्ये भासत नाही। आणि 6वा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फूड लायसन। हे लायसन तुम्हाला एका दिवसामध्ये ऑनलाईन तुम्हाला काढता येईल आणि उद्योग आधारही तुम्ही एका दिवसामध्ये काढू शकता आणि जिल्हा उद्योग केंद्रामध्येही व्यवसायाची नोंदणी करू शकता। याच्यामुळे तुम्हाला एक ब्रँड विशिष्ट नाव देऊन तयार करता येईल। आणि त्याच्यानंतर 7वा मुद्दा म्हणजे कामगार। याच्यामध्ये तुम्हाला कामगार ठेवायची सुरुवातीला काही आवश्यकता नाही, कारण घरच्या महिलांच्या मदतीने तुम्ही स्वतः याच्यामध्ये व्यवसाय चालू करू शकता आणि गरजेनुसार पुन्हा कामगार ठेवू शकता। मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा।